नमस्कार. आज माझ्या देसी फूड रेसिपीच्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचा स्वागत आहे. आज मी आळूची वडी करत आहे. त्याला लागणारं साहित्य: आळूचे पत्ते, चण्याच्या डाळीचं बेसन, तेल, मीठ, धनिया पावडर, तिखट, गरम मसाला, आमचूर पावडर, हळद, अजवाईन, आणखी तांदळाचं पीठ, निंबूचा रस. एवढं साहित्य लागणारं आहे. मी आता याचं मिश्रण करत आहे. बेसन आणि हे सगळ्या सामानाचं मिश्रण तयार करत आहे. बेसन हा 300 ग्राम आहे, पण तेवढं टाकत नाही मी. लागलेलं तेवढं टाकते. तांदळाचं पीठ, धनिया पावडर 2 चम्मच, 1 चम्मच तिखट, गरम मसाला, आमचूर पावडर, हळद, पाव चम्मच अजवाईन, स्वादानुसार मीठ, निंबूचा रस, हाताने छान मिश्रण होते. हाताने मी मिश्रण करते. हा मिश्रण झालेला आहे. याला मिश्रणला जास्त घट्ट नाही करावं लागत, तर असं पातळ करावं लागतं. मी आता पानाला मिश्रण लावते. असे उलटे पानं करून मिश्रण लावावं लागते. आता हा कोण इथे ठेवला. आता हा असं करत आहे. ते उलटे सीधे पानं करून मिश्रण लावा लागतो. हे लावून झालेले आहे. मी आता याला फोल्ड करते. याला असं खालचे पानं धरून असं फोल्ड करते. हे असं याच्यावर सुद्धा मिश्रण लावते. हे आता असे करत आहे, फोल्ड करत आहे असे.
त्याचप्रमाणे दुसरी पण वडी तयार केलेली आहे. पातेल्यात पाणी ठेवलं. मी आता याला तेल लावून घेते. तेल लावून घेते. याच्यावर ही वडी ठेवते. हे पाणी गरम होत आहे, त्याच्यावर मी हे वाफेवर हे ठेवत आहे. वाफेवर शिजवत आहे. झाला. हे वडी शिजल्याच्या नंतर तळून याला काढायचे आहेत. वडी तयार करायची आहे. आळूच्या पानाची वडी झालेली आहे. शिजली वडी. याला काढून घेते मी. हे गरम आहे. आता थंडी झाल्याच्या नंतर याला मी कापते. वड्या तयार करते याच्या. हे थंड झालेलं आहे. मी याला आता वडी काढते याची. छान झालेली आहे. आळूच्या पानाच्या वड्या झालेल्या आहेत कापून. आता कढई ठेवली. तेल गरम झालेलं आहे. आता मी तळते. ही झालेली आहे आळूच्या पानाची वडी. ही वडी केलेली आहे मी. छान खुसखुशीत कडक झालेली आहे. हे बघा. माझे दात नाही आहेत, नाही तुम्हाला दाखवले असते खाऊन. तुम्ही पण असे करून बघा आणि मला याचं कमेंट करून सांगा की कशी झालेली आहे आळूच्या पानाची वडी. तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट्स करा. धन्यवाद.